कविता हिरवी शेते हिरवे पान हिरवे हिरवे गार गानचे हरित तृणांच्या मखमालीचे त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. पुढे गोड निळ्या वातावरणात अव्याज मने होती डोलत. प्रणय चंचला त्या भृंगीला अवगत नव्हत्या कुमारिकेला. आईच्या मांडीवर बसून झोके घ्यावे गावी गाणी त्याहुनी खावे काय तियेला साध्या भोळ्या फुलराणीला. साध्या भोळ्या फुलराणीला. पुढे पुरा विनोदी संध्या वाक डोल डोलवी हिरवे शेत. तोच एकदा हसत आला चुंबुन म्हणे फुलराणीला. चुंबुन म्हणे फुलराणीला. अग पुढे निजली शेते निजले रान निजले प्राणी थोर लहान. अजून जागी फुलराणी ही आज कशी ताळ्यावर नाही. लागे ना डोळ्याशी डोळा काय झाले फुलराणीला. अग म्हण ग बाई. मी नाही म्हणणार. का नाही म्हणणार. मला रडायला येतं. रडायला काय झालं ठाऊक नाही मला. जितकी हुशार आहे तितकी साधी हट्टी आहे. पण कुणी कुणाला आकाशात प्रणय गायने होते गात. हळूच मागुनी आले कोण कुणी कुणा दे चुंबन दान. हरामजादी घोडी सारखी हटून बसले. श्यामाबाई श्यामाबाई आज हिचं जेवण खाण बंद. संपूर्ण कविता स्वतः म्हणून दाखवेपर्यंत तुझं जेवण खाण बंद. अरे 15 दिवस अक्षर आणि अक्षर घासून घेतलंय कवितेतलं. सालीच्या अर्थ चटकन ध्यानात येतो. गधडी नालायक हरामजादी. गधडी काय नालायक हरामजादी. थांब थांब तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठं समजतो स्वतःला मास्तर. तुझं गटारात घालला शास्त्र. तुझं मसनात गेलंय ज्ञान. तुझ्या तोंडात घाली शहाण. तुझं ग तुझं ग तुझं ग तुझं ग मार पैसाचा घेतो इडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरून समजा मास तवा येशील गोंडाळून लाज. माझी चाटक येशील कुठं आणि मी म्हणन काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक. मी म्हणन जरा शिक बोलायशी. मग कोडवून हात सांगीन जरा यव्वा. उगा वळवळ करतोय खेळा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवते बघ चोरा. तू बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा. हाऊ स्वीट लवली चार्मिंग ब्युटी हाय. समजे धडक्यात मंजूचे पाय. कुत्र्या वाणी घोळवी कोंडा. तरण्या पोरांचं दारात मोंडा. हाय मंजू. हाय दिलीप. हाय मंजू. हाय दिलीप. मंजू बहन केम छो. How do you do? Come, go hanging garden. I beg your pardon. कुणी आणतील सिल्कची साडी. कुणी देतील मोत्याची कुडी. कुणी घालतील फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. कुठूसा येईल राजकुमार. सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला सेव्हा नजर फिडल. झटक्यात माझ्या पायाच पडल. म्हणून राणी तुझ्यावर झाला फिदा. कैसी खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवं ते माग. प्यारी माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलले. मनाची गाठ हाडूच खोले. गालावर चढ लाजची लागी. नंतर जाई अलगद खाली. म्हणून त्याला काय असं
करण्याची हा हिऱ्याच्या कंठाला सुतळीचा कडा आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच वेळी रथात बसून म्हणत कसं विकार कर हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत ना आणि म्हणत्याल राजाचा मान तरी तोरणं बांधून रांगोळ्या काढा, तोरणं बांधून रांगोळ्या काढा. त्या अशोकाला शिकवीन चांगला झाला. मग मंजू म्हणत महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला वेड्या असतो का? शिशाचा रस त्याच्या कानात होता, नगरात सुरी नगर कंछाला. त्या अशोकाला घोड्याच्या शब्दाला जडा आणि फाटलून काढून चापा गोळा. महाराज म्हणतात बरं हुशार धारून द्याला घोडस्वार. जवळ राजाचं शिपाई झटका तुला म्हणशील म्हणजे सोडी मला. धरशील पाय लोळशील कसा रडत राहशील ढासा ढासा. तुझा तुझा तुझं न तुझं न तुझं शा तुझं मस्कन अंगावर येणं तुझ्या चुरुचुरूची भलक कायम सत्ताळ. महाराज म्हणतात याची गर्दन तोडा. मी म्हणत जाऊ दे गरीबाला सोडा.